नमस्कार. तर याच्यानंतर वृश्चिक राशी येते. वृश्चिक राशीला मुख्यतः जे टेक्निकल कामं करणारी मुलं आहेत, म्हणजे शिकणारी मुलं, त्यांना जास्त प्रयत्न करावे लागतील. कारण पुढे जर स्पर्धात्मक परीक्षांना त्यांना बसायचं असेल तर त्याची आत्तापासून तयारी व्हावी लागेल. आळशीपणा केलात तर तुम्हाला त्याचं नुकसान होईल. आणि असं सांगण्याचं कारण म्हणजे असे विद्यार्थी प्रेम प्रकरणात पडण्याचीही जास्त शक्यता आहे. त्यामुळे ही गोष्ट मुद्दाम नमूद केली आहे. म्हणजे आपला वेळ वाया जाऊ देऊ नका किंवा शिक्षणाकडे दुर्लक्ष करू नका. या राशींच्या गरोदर जर काही स्त्रिया असतील तर त्यांच्या आरोग्याच्या दृष्टीने त्यांनी जरा जपावं लागणार आहे या महिन्यात. एखाद्या कार्यक्रमाला किंवा सांस्कृतिक कार्यक्रमाला असा भाग घ्याल. जुनी पुराणी घरातले ज्या काही गोष्टी असतील, म्हणजे त्याची दुरुस्ती असेल किंवा प्रॉपर्टी संबंधित कामं असतील तर ती या महिन्यात होऊ शकतील. त्या दृष्टीनं तुम्ही प्रयत्न करायला हरकत नाही. नवीन मित्रमैत्रिणी भेटतील, पण जरा मैत्री करताना सांभाळून, कारण स्वार्थी माणसंसुद्धा याच वेळी भेटू शकतात, म्हणजे आपला स्वार्थ साधणारी. त्यामुळे कुठचीही गोष्ट काळजीपूर्वक करा.